चलो प्रेजेंट ही मार्क करा। अच्छा है ना कि प्रेजेंट ही एवरीवन। फर्स्ट वी विल बी स्टार्टिंग विद द फोर्थ स्टैंडर्ड। ओके फोर्थ स्टैंडर्ड पे अटेंशन। अपन तुमचा नवीन लेसन चालू करतो आहे। दैट इज द लेसन नंबर 9 वर्ड प्रॉब्लम्स ऑन एडिशन एंड सबट्रैक्शन। ओके एडिशन आणि सबट्रैक्शन आपण शिकलेलो आहोत, तर आज आपण त्याच्याशी रिलेटेड काही वर्ड प्रॉब्लम्स घेणार आहोत। वर्ड प्रॉब्लम पढ़ के आपको समझ में आना चाहिए कि ये प्रॉब्लम एडिशन से रिलेटेड है या फिर सब्ट्रैक्शन से रिलेटेड है, और उसके बाद आपको वो उसको कैरी आउट करना है। ओके देखिए, एक सॉल्व किया हुआ हम देखेंगे। आंट उमा बॉट 5 किलोग्राम्स ऑफ तूर दाल फॉर ₹345 एंड 20 किलोग्राम्स ऑफ राइस फॉर ₹789। हाउ मच मनी डिड आंट उमा स्पेंड? तो आपको क्या करना है इसमें, आप क्या बोलेंगे कि क्या पूछा गया है आपको? टोटल कॉस्ट पूछा गया है, और क्या दिए गए हैं इंफॉर्मेशन? टोटल कॉस्ट ऑफ तूर दाल एंड राइस दी गई है। तो टोटल इन ऑल ऐसे अगर आपको टोटल वगैरह पूछा गया है तो आप उसका एडिशन करोगे। तो आप जल्दी से मुझे एडिशन करके बताइए। 345 प्लस 789, चलो फोर्थ स्टैंडर्ड चला। फोर्थ स्टैंडर्ड डू दैट एडिशन। 345 प्लस 789, व्हाट विल बी द आंसर? नाइन प्लस फाइव विल बी 14। सो हियर विल टेक 4 एंड 1 विल गो हियर, राइट? अगेन फाइव लिखने का प्लस है। अच्छा एट, यस 5 प्लस 8 30, 3 1, एंड दिस विल बी 7 प्लस 4 विल बी 11। यस इज दैट योर आंसर? सो व्हाट यू विल से? शी स्पेंट ₹1,134 इन ऑल टुगेदर। ओके यस फोर्थ स्टैंडर्ड अंडरस्टूड? एडिशनचा प्रॉब्लेम कसं सॉल्व करणार आहात तुम्ही, समजलं का? फोर्थ स्टैंडर्ड वर्ड प्रॉब्लेम चालू करताना, वर्ड प्रॉब्लेम लिहिताना पहिल्यांदा त्या वर्ड प्रॉब्लेमला नीट शांतपणे वाचायचं आहे, लिहून काढायचं आहे। त्यानंतर तुम्हाला काय काय दिलंय ते लिहून काढायचं आहे, व्हॉट इज गिवन, आणि त्यानंतर तुम्हाला काय फाइंड आउट करायचं आहे, व्हॉट यू आर गोइंग टू फाइंड आउट, काय शोधायचं आहे ते लिहायचं, आणि त्यानंतर गणित सॉल्व करायचं। बघूया आपण। आणि मेन थिंग इज तुम्ही शेवटी इथे कसं आन्सर लिहिलाय, द शॉपकीपर मस्ट बी पेड ₹22,749। दुकानदाराला 22,749 रुपये दिले गेले पाहिजेत। अशा प्रकारे प्रत्येक वेळी जेव्हा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करून होतं तेव्हा तुम्ही वर्ड प्रॉब्लेमचा असा वर्ड मध्ये आन्सर सुद्धा लिहायचा आहे। ओके चला मग पहिला प्रॉब्लेम पाहूया आपण। बाबूराव प्लांटेड। ओके हु विल रीड दिस फर्स्ट प्रॉब्लेम? रेज योर हँड फोर्थ स्टँडर्ड। फोर्थ स्टँडर्ड रेज योर हँड। स्नेहा बी पढ़िए बेटा। बी ए बी यू एड एड ओ ओ बाबूराव बाबूराम प्लांटेड 143 स्वीट लाइन
लाइम जूस एंड 156 CHI चीकू टू ट्रीज इज हैव अदर इन ऑर्चर्ड ऑर्चर्ड हाउ मेनी ट्रीज इन और डेड ही प्लांट इन ऑल. यस मराठीतून कोण वाचणार? कार्तिक गार्गी. कार्तिक येस यस कार्तिक टीचर वाच वाच हे गणित बाबूरावांनी मराठीमधून. त्यांच्या मळ्यात मोसंबीची 143 झाडे लावली व चिकूची 156 झाडे लावली, तर त्यांनी एकूण किती झाडे लावली? ओके बघा आता तुम्हाला इथे काय दिलंय, इन्फॉर्मेशन काय दिली आहे, स्वीट लाईफ मोसंबीची झाडे किती आहेत, 143, 143. आणि चिकू चिकू ट्रीज आर हाउ मेनी चिकू ट्रीज, 156. चिकूची झाडे किती आहेत, 156. आणि काय विचारलं आहे, हाउ मेनी ट्रीज डेड ही प्लांट इन ऑल. मग तुम्ही इथे काय कराल, व्हॉट यू विल डू ओवर हियर, ऍडिशन राईट. सो बघा सॉल्व अलॉन्ग विथ मी. पहिल्यांदा थोडी जागा सोडा पहिला प्रॉब्लेम लिहिण्यासाठी आणि उत्तर सॉल्व करून घ्या. टीचर लिहायचे आहे यस स्वीट लाइम ट्रीज किती आहेत, स्वीट लाइम ट्रीज सांगा. टीचर, 299 एकत्र नाही. मोसंबीची झाडे किती आहेत, 143 राइट बरोबर. And चिकू ट्रीज चिकूची झाडे किती आहेत, 1 बताइए चिकू ट्रीज कितने हैं. टीचर यस156. ओके मग तुम्हाला इथे काय करायचं आहे, ऍडिशन. वन लिहायची हंड्रेड अँड 43 फोर्थ स्टँडर्ड चौथी वाल्यांनी लिहा, 156 हे सॉल्व करा आणि येणार देअर फोर ही प्लांटेड डैश डैश ट्रीज इन ऑल. मग उत्तर कसं लिहिणार, म्हणून बाबूरावांनी टिंब टिंब झाडे लावली, आपल्या बागेत टिंब टिंब झाडे लावली. चला सॉल्व करा पटकन, व्हॉट विल बी द आंसर. टू हंड्रेड एंड 99, 6 + 3 9, 4 + 5 9, 2 + 1 + 1 2. सो ही प्लांटेड 299 ट्रीज इन ऑल. मराठी मीडियम वाले काय लिहिणार, बाबूरावान म्हणून बाबूरावांनी 299 झाडे त्यांच्या माळ्यात लावली.
यस, फोर्थ स्टैंडर्ड कंप्लीटेड. फोर्थ स्टैंडर्ड झालं का लिहून? यस. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे, पे अटेंशन ओवर हियर. नाव यू हॅव टू सॉल्व नंबर 2, 3, 4 अँड 5. कॅन यू सॉल्व? सॉल्व करणार का 2, 3, 4, 5 वर्ड प्रॉब्लेम्स? आणि सॉल्व करताना पहिल्यांदा शाब्दिक तिचे उदाहरण. पूर्ण आता काय करतोय आपण, काय शिकतोय आपण आर्या? पेज नंबर 47. पेज नंबर 47 वरचा फर्स्ट प्रॉब्लेम आपण आता सॉल्व केला. नंबर 2, 3, 4, 5 हे 4 प्रॉब्लेम्स तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. प्रॉब्लेम एकदम नीट लिहा. त्यानंतर काय दिलं आहे, व्हॉट इज गिवन, दॅट यू हॅव टू राईट. व्हॉट यू हॅव टू फाइंड आउट, दॅट ऑल्सो यू हॅव टू राईट. अँड आफ्टर दॅट प्रॉब्लेम सॉल्व करा आणि नंतर खाली आन्सर लिहा. ओके, करणार ना फोर्थ स्टँडर्ड? विल यू डू? येस. ओके, लेट मी नो आफ्टर कम्प्लिटिंग. ओके, आफ्टर कम्प्लिटिंग लेट मी नो. नाउ थर्ड स्टँडर्ड, पे अटेन्शन ओवर हियर. इथे बघा, तुम्हाला काही अरेंजमेंट दाखवले आहेत टाइल्सच्या. ओके, आणि आपल्याला त्याचा पॅटर्न बनवायचा आहे. फॉर दॅट यू शुड डू दॅट. ओके, तुम्हाला ते समोर असायला पाहिजे आणि तुम्हाला आपण एखादा प्रयोग करतो त्याप्रमाणे करायचा आहे. आता बघा इथे काय सांगितलं, ऑब्झर्व द पॅटर्न केअरफुली, मॅच द टाईल अँड द पॅटर्न्स दे मेक. आता पॅटर्न नीट बघा, कोणती टाईल कोणता पॅटर्न बनवत असेल असं तुम्हाला वाटतं? ट्रायंगलवाली टाईल बघा, ट्रायंगलवाली टाईल दिसली फर्स्ट, दिस वन. येस, ती कोणता पॅटर्न बनवत असेल सांगा. वेदांग सांग. आकृत्या नीट बघा. थर्ड स्टँडर्ड कोण कोण प्रेझेंट आहे? थर्ड स्टँडर्ड रेज युअर हँड. स्वराज, सार्थ, कुशल, ऑल आर देअर ना, सगळे आहेत. बघा मग, सिंपल आहे. बघा आता ही आकृती तुम्हाला दिसते. पहिल्यांदा हा पॅटर्न बघा. हा पॅटर्न आहे ट्रायंगल आणि त्यामध्ये छोटा ट्रायंगल. मग ह्या शेवटच्या 4 आकृत्या आहेत ना, ही ही तिचा आवाज नाही. ही माझा आवाज येत नाही का? टीचर येतोय. टीचर आवाज येतोय. क्लिअर येतोय? टीचर आवाज येतोय. क्लिअर येतोय? आवाज येतोय. क्लिअर येतोय. ओके ओके, सांग टीचर वेदांग. क्लिअर येतोय. येस वेदांग, टेल मी व्हॉट विल बी द आन्सर. बघा, ओके माइक बंद कर. ही आकृती बघा, ही आकृती ट्रायंगल जोडून केलेली आहे असं नाही का तुम्हाला वाटत? हा जो ट्रायंगल आहे, हा आय कांट शो यू, हा ट्रायंगल दिसला. माइक ऑन करा. थर्ड स्टँडर्ड, हा ट्रायंगल दिसला आणि ही आकृती बघा, सेम आहे ना? यस हा, मग अशा प्रकारे आता आपण हा स्क्वेअर घेऊया. या स्क्वेअर मध्ये काय आहे, 3 रेड ट्रायंगल आहेत. मग ते कोणत्या आकृतीत आहेत बघा? ते आहेत या आकृतीत, बरोबर? ओके,
आता बघा, आपण हा षटकोन घेऊया. वी विल टेक दिस हेक्सागॉन. हा हेक्सागॉन कुठे आहे बघा, या आकृतीत आहे ना. यस यस ओके. आता यस राहिला, आता राहिला आपला हा स्क्वेअर, आणि हा स्क्वेअर आहे आपला या आकृतीत, बरोबर. यस समजलाय पॅटर्न? चला यस तुमच्या टेक्सबुक मध्ये जॉईन करा पटापट, जोड्या लावा त्यांच्या टेक्सबुक मध्येच करा पटकन. चला टेक्सबुक मध्ये पेन्सिल ने जॉईन करा. माइक बंद करा आता सगळे. मॅम, तुम्ही काय बोलत, करायला आवाज नाही टेक्सबुक मध्ये या सगळ्या पॅटर्नच्या जोड्या लावायच्या, तुमच्या टेक्सबुक मध्येच करा, कारण बुक मध्ये हे काढायला गेलात तर खूप कॉम्प्लिकेटेड होईल. तुम्ही तसं टेक्सबुक मध्ये त्याच्या जोड्या लावा. ओके आला मॅम. पेज नंबर 46. कंप्लीट टीचर, ओके 46. मग आज आपण तुमचं नवीन लेसन चालू करतोय, दॅट इज सिमेट्री. ओके बघा. कंप्लीट टीचर. ओके सो लेट स्टार्ट युअर न्यू लेसन, दॅट इज सिमेट्री. ऑब्जर्व द लीफ शोन अलॉन्ग साइड. काय झालं? मी पण लिहायचं. हो तू पण थर्ड स्टँडर्ड लाच आहे ना. हाँ टीचर, पेज नंबर 46. चला इकडे लक्ष द्या. भाविका आता ते राहू दे, इथे लक्ष दे. मी नवीन लेसन स्टार्ट करते. सिमेट्री. कंप्लीट. टेक अनादर लीफ लाइक दिस वन विच हैज मेनी वेन्स. इन द मिडल देर इज अ वेन दैट रन्स द फुल लेंथ ऑफ द लीफ. फोल्ड द लीफ अलॉन्ग द वेन. वॉट डू यू सी? वन पार्ट ऑफ लीफ फॉल्स एग्जैक्टली ऑन द अदर. फोल्ड द लीफ इन डिफरेंट वेज अलॉन्ग द वेन्स. वॉट डू यू सी? वन पार्ट ऑफ द लीफ डज नॉट फॉल एग्जैक्टली ऑन अदर. बघा आपल्याकडे एक पान घ्यायचं आहे आपण. सिमेट्री. सिमेट्रीला मराठीत काय म्हणायचं सांगा, मराठी मीडियम. मराठी मीडियम वेदांग, स्वराज, भाविका, काय म्हणायचं सिमेट्रीला मराठी मध्ये? सममिती. यस गुड. सममिती. पहा आता इकडे बघा, आपल्याकडे एक पान आहे. ओके आता आपण एक्झाम्पल समजून घ्यायचं आहे. हे एक पान आहे आणि यामधून ही रेष जात आहे, आणि या आहेत याच्या छोट्या छोट्या रेषा. ओके जर तुम्ही या पानाला इकडून एकावर एक फोल्ड केलं तर ते बरोबर बाजू दिसेल ना. एकावर एक जर ते पान तुम्ही असं बंद केलं तर त्या सगळ्या रेषा एकमेकांवर पडतील आणि ते समान दिसतील. येस ओके. यस
ओके पण जर तुम्ही त्या पानाला असं फोल्ड केलं, बघा ही बाजू दिसते तुमची, ही बाजू या बाजूवर आणून फोल्ड केली, तर त्या रेषा सारख्या होतील का? पान सारखं दिसेल का तुम्हाला? जसं तुम्ही पहिल्या केसमध्ये पाहिलं, नो, ते नो सारखं दिसणार नाही. ओके पहा, नो टीचर, टेक अ ट्रायंग्युलर पीस ऑफ अ पेपर एज शोन अलॉन्ग साइड, फोल्ड इट अलॉन्ग द डॉटेड लाइन. डज वन पार्ट ऑफ द ट्रायंगल पीस ऑफ पेपर फॉल एक्झॅक्टली ऑन द अनदर? जर आपण पेपराला, माईक बंद करा, पेपराला एका त्रिकोणी तुकड्यात कापलं, ओके, आणि त्याच्यामध्ये अशी बरोबर मधोमध एक डॉटेड लाईन दिली, तर आणि हा तुकडा ही बाजू या बाजूवर ठेवली, तर त्रिकोणाचे बरोबर दोन भाग होतील का? चॅट बॉक्स मध्ये लिहा, चॅट बॉक्स मध्ये लिहा. ओके होती बरोबर, येस. नाउ टेक अनदर ट्रायंगल एज शोन इन द सेकंड फिगर अँड फोल्ड इट अलॉन्ग द डॉटेड लाईन. डज वन पार्ट ऑफ द ट्रायंगल फॉल एक्झॅक्टली ऑन द अदर? मग दुसऱ्या नंतर आपण असा ट्रायंगलचा त्रिकोणी तुकडा घ्यायचा आहे, मग या त्रिकोणी तुकड्याचे दोन भाग एकमेकांवर पडून सारखेच आकृती तयार होईल का? नो, व्हेरी गुड, नो, दिस विल नॉट हॅपन. आता पहा, इफ द टू पार्ट्स ऑफ द फिगर मेड बाय लाईन फॉल एक्झॅक्टली ऑन वन अनादर, देन द फिगर इज सेड टू बी सिमेट्रिकल अबाउट दॅट लाईन. अँड इफ द टू पार्ट्स डू नॉट फॉल एक्झॅक्टली ऑन वन अनादर, देन द फिगर इज नॉट सिमेट्रिकल अबाउट दॅट लाईन. जर एखाद्या आकृतीचे दोन्ही भाग एकमेकांवर, दोन्ही भागांमध्ये आपण एक लाईन काढली आणि त्याचे दोन बरोबर तुकडे होत असतील, तर त्या आकृतीला आपण सिमेट्रिकल आहे असं म्हणतो. जर बरोबर तुकडे होत नसतील तर तिला आपण नॉट सिमेट्रिकल किंवा असिमेट्रिकल असं म्हणतो. ओके बघा, मग इथे तुम्हाला काही आकृत्या दिल्या आहेत, त्याला त्याच्या बरोबर मध्येच जर तुम्ही लाईन ड्रॉ केली आणि त्यांना एकमेकांवर ठेवण्याचा प्रयत्न केला, तर ते सारखे होतील का हे तुम्हाला शोधायचं आहे. बघा, पहिली आकृती आहे सिमेट्रिकल, दुसरी नॉट सिमेट्रिकल, थर्ड इज सिमेट्रिकल. मग आता तुम्ही काय करणार आहात, पेज नंबर 47 वरच्या या आकृत्या काढा आणि त्याच्या खाली सिमेट्रिकल आहे की नॉन सिमेट्रिकल आहे ते लिहा. ओके, थर्ड स्टँडर्ड समजलाय? पेज नंबर 47 वरचे डायग्राम्स काढा आणि ते डायग्राम सिमेट्रिकल आहे की नॉन सिमेट्रिकल आहे ते लिहा. ओके नोटबुक येस, नोटबुक वर वर राइट, का ये पूरा जो पिंक में है पेज नंबर 47, ये सारे डायग्राम्स आपको निकालने हैं नोटबुक में, और वो सिमेट्रिकल है या नॉट सिमेट्रिकल जो भी लिखा हुआ है वो लिखना है वैसे के वैसे नोटबुक में. ओके यस, यस ओके चालू कीजिए. After completing, everyone will let me know in the chat box only. काढायचं हो, पेज नंबर 47 वर जेवढ्या आकृत्या दिल्यात त्या सगळ्या काढायच्या आहेत आणि त्याच्या खाली लिहायचं आहे सममितिक आहे आकृती की नाही. ओके हो, स्पेलिंग सगळं कार्तिक हॅज डन. ओके कार्तिक, एवरीवन लेट एवरीवन कंप्लीट अँड देन आय विल प्रोसीड. ओके
चलो फोर्थ स्टैंडर्ड पटकन कंप्लीट करा। Only Kartik has done. Arya, Kanish, Sayog, Sneha, Tanvi, Diksha. Make it fast. तिचे ते 4-11 लिहायच्यात ना? हो तिचे खालचे पण लिहायच्यात? आदित्य, तुम्हाला हा एवढा पार्ट लिहायचा आहे पूर्ण. किती आकृत्या आहेत? 8. 8 आकृत्या. ओके आदित्य. समजलं? टीचर, येस कुशल. चित्र पण काढायचे आहेत. हो, चित्र काढणार तेव्हाच तुम्हाला दिसेल ना आकृती कशी आहे, सिमेट्रिकल आहे की असिमेट्रिकल आहे. माइक बंद कर कुशल. फोर्थ स्टँडर्ड कम्प्लीट झालाय का? कोणाकोणाचा कितवा कितवा प्रॉब्लेम चाललाय लिहा चॅटबॉक्स मध्ये. कार्तिकचा कम्प्लीट झालाय. आर्या, तुझा कितवा प्रॉब्लेम चाललाय? फोर्थ फोर्थ. ओके. स्नेहा आपका? थ्री ओके. कनिष? टीचर थ्री सहयोग? टीचर कंप्लीट ओके गुड. नेक्स्ट तन्वी. तन्वी कोणता प्रॉब्लेम चालू आहे? लास्ट वन राईट. दीक्षा? दीक्षा टीचर व्हॉट अबाउट फाइव यू? ओके चलो फाइव करा पटापट, करा पटापट.
ओके दीक्षा हैज डन. ओके कंप्लीट टीचर। यस कार्तिक आई नो. ओके आदित्य फोर्थ स्टैंडर्ड चला पे अटेंशन ओवर हियर फोर्थ स्टैंडर्ड. सेकेंड प्रॉब्लम प्रियंका बॉट बुक्स वर्थ रुपीज 245 एंड नोटबुक्स वर्थ रुपीज 178. हाउ मच डिड शी स्पेंड. बुक्स कितनी चांदा 245. ओके कितनी चांदा बुक्स 245 आणि नोटबुक्स कितीच्या आणल्या 178 बरोबर. काय करणार तुम्ही ॲडिशन राईट फोर्थ स्टँडर्ड 5 + 8 30 वन विल गो हिअर अगेन 5 + 7 12 टू वन विल गो हिअर अँड 2 + 2 विल बी 4. पहिल्याचं आन्सर आहे 2 423. सगळ्यांचं राईट आलं आहे आन्सर 423. सो प्रियांका स्पेंट 423 रुपीज. ओके आलाय सगळ्यांचं बरोबर. ओके सेकंड प्रॉब्लेम कोण वाचून दाखवा मला सेकंड प्रॉब्लेम. चला यस टीचर। टीचर थर्ड प्रॉब्लेम ना। यस देयर आर स्टोरी बुक्स एंड सॉरी मराठी मीडियम एका ग्रंथालयात गोष्टींची 1230 पुस्तके व कवितांची 150 पुस्तके आहेत, तर त्या ग्रंथालयात एकूण किती पुस्तके आहेत? ओके गोष्टींची पुस्तके म्हणजे स्टोरी बुक किती आहेत 1000. येस कार्तिक सांगा गोष्टींची पुस्तके किती आहेत स्टोरी बुक 30 किती 1000 1230 230 आणि दुसरी कोणती बुक्स आहेत दुसरी कवितांची कवितांची पुस्तके किती आहेत 150 150. ओके मग आपल्याला काय विचारले मग त्या ग्रंथालयात किती पुस्तके आहेत 3 आणि 5 8 2 आणि 1 3 आणि 1380 1380 बुक्स आर देअर इन दॅट लायब्ररी. येस सगळ्यांचं बरोबर आलंय. येस एव्हरी वन गॉट दिस आन्सर राईट. कार्तिक रॉंग झालं. ओके चला ज्यांचं रॉंग झालं त्यांनी करेक्शन करा पटकन.
कंप्लीट टीचर माझं तेच आन्सर आलतं. हे झालं देन 380. ओके मग राईट आहे आन्सर. नेक्स्ट काय आहे? ओके नेक्स्ट वाचा. कंप्लीट फोर्थ वन वाचा. ओके थर्ड स्टँडर्ड. वेट फॉर अ मिनिट. फोर्थ वन वाचा. हु विल रीड? आर्या रीड. आर्या यस टीचर. ये जो फोर्थ प्रॉब्लम ना, येस. फोर्थ प्रॉब्लेम. इफ 130 10 चिल्ड्रन्स 100. ओके ओके वेट वेट लेट मी चेक फर्स्ट. इफ 1310 चिल्ड्रन, 1505 वुमेन एंड 790 मेन केम टू वॉच द सर्कस, हाउ मेनी पीपल कम टू वॉच द सर्कस ऑल टुगेदर? ओके नाउ वन बाय वन टेल मी. ओके नंबर ऑफ चिल्ड्रन, नंबर ऑफ वुमेन एंड नंबर ऑफ मेन. येस tell me number of children. 1310 children. Okay, number of women. 1505. And number of men. 790. Okay, now addition of all these, right? 5 plus 0 will be 5. Then 1 plus 9 plus 0 will be 10. This one, 1 plus 3 will be 4. Okay, then 4 plus 5 will be 9, and 9 plus 7 will be 16. So, barabar 3405. How 4? दिस विल बी द आन्सर. बघा इथे 7 + 5 = 12, 12 + 1 = 13, 13 + 3 = 16, 3605 विल बी द आन्सर. 3605 बरोबर आलाय सगळ्यांचा आन्सर. तिचं माझं चुकलाय. टीचर माझं बरोबर आलं. ओके ज्यांचं रॉंग झालं त्यांनी राईट करा. चला इट्स अ कंप्लीट. ओके नेक्स्ट बघा काय आहे. लास्ट वन. अजय डिपॉझिटेड 18,000 इन वन बॅग अँड 15,000 इन अनादर. व्हॉट इज द टोटल अमाऊंट ऑफ मनी ही डिपॉझिटेड इन द बॅग्स? ओके सो व्हॉट विल बी द आन्सर फॉर दिस? 18,000 इन वन बँक अँड 15,000 इन अनादर. सो द आन्सर विल बी 33,000. 33,000. 33,000. Yes, you got this answer right. Yes, everyone got it right. Okay, fourth standard. आता मला बुक शो करा. थर्ड स्टँडर्ड सगळ्यांचं झालाय. थर्ड स्टँडर्ड. ओके ओके नाव यू ऑल आर गोइंग टू शो मी द बुक. ओके देन यू कॅन लीव. ओके वन बाय वन. फर्स्ट फोर्थ स्टँडर्ड.
जस्ट शो मी योर बुक. अपन आंसर्स ऑलरेडी चेक केले तथा मी नाव घेते. वन बाय वन यू हॅव टू शो मी. थर्ड स्टँडर्ड सुद्धा झालाय. ज्याचं नाव येईल त्याने बुक दाखवा. चला भाविका, भाविका शो मी द बुक. टीचर अच्छा नेक्स्ट स्वराज, स्वराज शो मी द बुक. मॅम थोडं राहिलंय. ओके आर्या, आर्या शो मी द बुक. येस टीचर. ओके ओके फाईन. प्रत्येक वेळी तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व केल्यावर खाली आन्सर लिहा वर्ड मध्ये. ओके येस. देन कार्तिक, कार्तिक शो मी द बुक. ओके नेक्स्ट बरोबर आहे टीचर. कुशल, येस कुशल. टीचर झालं नाही. ओके थर्ड स्टँडर्ड ने तर आता एवढे मेसेज टाकलेले की कंप्लीटेड. कनिष्क, कनिष बुक दाखव. बघा इथे मला बुक एकदम क्लिअर दिसत नाही तुमचं. तुम्ही आन्सर चेक केलेत ना? येस एव्हरी वन हॅज चेक द आन्सर राईट. ओके कनिष बंद कर. नेक्स्ट आदित्य, आदित्य शो मी द बुक. ओके व्हेरी नाईस. थर्ड स्टँडर्ड मधलं पहिलं बुक आहे हे. गुड. सार्थक, सार्थक शो मी द बुक बेटा. येस ओके व्हेरी गुड. नेक्स्ट आहे श्रेया, श्रेया बुक बताइए. यस ओके स्नेहा, स्नेहा शो मी द बुक. ओके प्रॉब्लेम खत्म होने के बाद नीचे लिखना है. ओके आंसर्स लिखना है. और नेक्स्ट वेदांग एंड आफ्टर दैट दीक्षा. वेदांग शो मी द बुक. ओके ओके यस. दीक्षा, मैम कंप्लीट. दीक्षा शो मी द बुक. ओके वेट स्वराज. ओके ओके दीक्षा, स्वराज शो मी. ओके ओके आता मला सांगा थर्ड स्टँडर्ड तुम्ही हे डायग्राम्स ड्रॉ केले आणि मी जे तुम्हाला व्हाईट बोर्ड वर करून दाखवले त्यावरून तुम्हाला सिमेट्रिकल आणि असिमेट्रिकल आकृत्या कोणत्या ते समजलंय. हॅव यू अंडरस्टूड देम क्लिअरली एव्हरी वन? ओके ओके फोर्थ स्टँडर्ड तुम्हाला सुद्धा हे आपण जे ॲडिशनचे वर्ड प्रॉब्लेम घेतले ते समजलेत का? फोर्थ स्टँडर्ड येस. ओके मग तुम्ही सबट्रॅक्शनचे वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकाल. फोर्थ स्टँडर्ड कॅन यू सॉल्व्ह? टीचर येस. सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. हा ओके ओके आपण करू. आपण नेक्स्ट लेक्चरला ते घेऊया. मी तुम्हाला होमवर्कसाठी काही वर्ड प्रॉब्लेम देईल जे ॲडिशनशीच रिलेटेड असतील आणि सेकंड थर्ड स्टँडर्ड तुम्हाला काही डायग्राम्स दिल्या जातील
त्या डायग्राम सिमेट्रिकल आहेत की असिमेट्रिकल आहेत ते तुम्ही शोधायचं आहे. ओके, नाव यू ऑल कॅन लीव द क्लास. बाय बाय एवरीवन. बाय बाय टीचर. बाय टीचर. बाय बाय मॅम. थँक्यू मॅम. बाय बाय. बाय टीचर.